Ecclesiastes 3:1 and 4. There is a time for everything and a season for every purpose under heaven, a time to weep and a time to laugh, a time to mourn and a time to dance. उपदेशक 3रा अध्याय 1 वचन. प्रत्येक गोष्टीला समय आहे आणि आकाशाखालती प्रत्येक गोष्टीला एक वेळ आहे. रडण्याची वेळ आहे, हसण्याची वेळ आहे, शोक करण्याची वेळ आहे, नाचण्याची वेळ आहे. Praise God. देवाला धन्यवाद. Life will make you smile आयुष्य तुम्हाला हसवायला लावेल. in the morning, सकाळी हसवेल, but by evening it will make you cry. संध्याकाळपर्यंत तेच आयुष्य तुला रडायला लावतंय. Life will hand you blessings जीवन तुला आशीर्वाद देईल and even burdens in the same breath. पण ओझी सुद्धा त्याच श्वासात जीवन देईल. So don't panic in your pain. म्हणून तुमच्या वेदनेमध्ये, त्रासामध्ये तुम्ही गोंधळू नका. This season will pass away. हा समय, हा ऋतू पण निघून जाईल. And when God is involved, आणि परमेश्वर जेव्हा एखाद्या गोष्टीत असतो, it has to pass away. त्यावेळेला तर ते निघून जायलाच पाहिजे. ते कायम तसं राहणार नाहीये. Praise God. थोड्या वेळ तसं आहे, पण तेही दिवस निघून जाणार आहेत. And your next season is on the way. आणि तुमचा पुढचा ऋतू येतोय, रस्त्यातच आहे. Maybe it will catch you up tonight. कदाचित आज रात्रीच तुमचा पुढचा ऋतू सुरू होईल. Because if God is involved, कारण जर देव त्यामध्ये गुंतलाय, anything can happen. तर काही होऊ शकतं. Seasons can change. ऋतू बदलू शकतात, Time can change. वेळ बदलू People शकते, can change. लोक बदलू शकतात, Circumstances can change. परिस्थिती बदलू शकते. जर त्याच्यात देव असेल तर वेळ बदलायला वेळ नाही लागत. राजा, In your pain, my God is in control. तुझ्या वेदनेमध्ये देवाचं नियंत्रण आहे. In your sorrow, my God is in control. तुझ्या दुःखामध्ये देवाचा ताबा आहे. In your loss, my God is in control. तुझ्या नुकसानामध्ये देवाचा ताबा आहे. Just fall at His feet. केवळ देवाच्या चरणी पडायचं Worship Him आणि देवाची आराधना करायची and ask Him to change your season. आणि देवाला सांगायचं, देवाला मागायचं की माझा ऋतू तू मला बदलून दे. Say, आमेन. So don't curse the night, तर रात्रीच्या समयाला शाप देऊ नको, because night is only proving to you that morning is on the way. कारण रात्र तुला हे सिद्ध करून सांगत आहे की सकाळ येतीये, सकाळ होणार आहे. Praise God. देवाला धन्यवाद. And sometimes कधी कधी God hides your answers in your tears. देव तुझ्या अश्रूं मागे तुझी उत्तरं लपवतो. Your answers will be found in your crying. तुझ्या रडण्यात तुला तुझी उत्तरं सापडतील. Your answers will be found in your kneeling. तुझी उत्तरं तुला तुझ्या गुडघे टेकण्यात सापडतील की Your मी गुडघे answers टेकेन. will be found by your coming to church. तुझी उत्तरं तुला चर्चला येऊन सापडतील. म्हणजे कसं होईल की तुम्ही म्हणाल मी चर्चला आले त्या दिवशी आणि प्रभूने माझं दार उघडलं, त्या दिवशी मी रडून प्रार्थना केली आणि माझं कार्य झालं, त्या दिवशी मी गुडघे टेकून प्रार्थना केली आणि चमत्कारच झाला. हो, Praise God. ते तुझ्या गुडघे टेकण्यामागे तुझं उत्तर आहे. God wants to give you 7 colors. देवाला सप्तरंग तुला द्यायचे आहेत. He wants to color your life. देवाला तुझ्या जीवनाला रंगीत रंगीत करायचं आहे. Wait upon God. जरा थांब ना देवाचरणी. You are crying today. आज तुम्ही रडताय, Tomorrow you'll be clapping. उद्या तुम्ही टाळ्या वाजवाल In the name of Jesus. येशूंच्या नावात की देवाला धन्यवाद, प्रभू माझा मान आहे. Your tears will not be wasted. तुझे अश्रू वाया नाही जाणार. Your crying will not be wasted. तुझं रडणं वाया जाणार नाही. If it is done before God. जर ते देवासमोर तू केलेलं असशील तर ते वाया नाही जाणार. You may be in a season of questions, असाल तुम्ही प्रश्नांनी भरलेल्या ऋतूत, but you serve a God who answers. पण अशा देवाची तुम्ही सेवा भक्ती करताय की जो देव उत्तर देतो. बर का, You serve a God of answers. अशा देवाची तुम्ही सेवा भक्ती करताय की जो देव उत्तर देतो. Your tears will not be eternal. तुझे अश्रू कायम असणार नाहीयेत अनंत काळापर्यंत. Your blessing will be eternal. तुझे आशीर्वाद अनंत काळापर्यंत कायमचे असणार आहेत. अश्रू Your, नाही, your tears will be temporary, तुझे अश्रू तात्पुरते आहेत. but your testimony will be timeless. तुझी साक्ष मात्र अनंत काळची असणार आहे. हालेलुया, आमेन. Amen. देवाने. Praise God. Give a big clap to एक God. जोरात देवासाठी टाळी वाजवा. हालेलुया, आमेन, आमेन, Praise हालेलुया. God. The same God who let you cry ज्या देवाने तुला रडू दिलं, will teach you how to dance once again. तो देव तुला परत नाचायला पण शिकवेल. After weeping there is rejoicing. रडून झाल्यावर आनंद येतोच. After mourning there is dancing. शोकानंतर नृत्य येतं. Is your house a house of mourning? आज तुझं घर शोकाचं आणि दुःखाचं घर आहे का? God will turn it into a house of dancing. तेच तुझं घर फार लवकर नृत्यात आणि आनंदात बदलेल.
Praise God. देव आहे तो, त्याला वेळ लागत नाही. Say, my empty hands will hold a miracle. म्हणा माझे रिकामे हात चमत्कार पकडणार आहेत. Say, my empty hands will hold a miracle. म्हणा माझे रिकामे हात चमत्काराला धरणार आहेत. My God will give a miracle. माझा देव मला चमत्कार देणार आहे. Praise God. देवाला धन्यवाद. Even the worst season अगदी वाईटातला वाईट ऋतू सुद्धा is not a bad season वाईट नाहीये. if you shed tears before जर God. देवासमोर येऊन तुम्ही खरं खुरं रडलात तर तो सीझन सुद्धा वाईट नाहीये. And every season has a reason. आणि प्रत्येक ऋतू मागे काहीतरी कारण आहे. And every reason has a redeemer आणि behind it. प्रत्येक कारणामागे आपला उद्धार करताय. And God doesn't waste seasons. आणि देव ते ऋतू वाया नाही घालवत. He works through them तर त्यातनं तो चालून येतो for your good. तुझ्या चांगल्यासाठी. Say, you may be crying tonight, आज रात्री कदाचित तू रडत असशील, but you are only watering tomorrow's blessing. पण तुला माहितीये आज रात्री तू रडत असताना उद्याच्या आशीर्वादांना पाणी घालतोयस. ते अश्रू वाया जात नाहीयेत. ते अश्रू टप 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 उद्याच्या आशीर्वादांवर पडतायत आणि उद्या ते आशीर्वाद उमलणार आहेत. Praise God. देवाला धन्यवाद. God is writing your story like Hannah's story. देव तुझी कथा हन्नेच्या कथेसारखी लिहितोय. Like Hannah's tears came first, जसे हन्नेचे अश्रू पहिले then आले. came triumph. पहिले हन्ना रडली मग विजय आला. So also, तसंच your tears come first, रडणं पहिलं येतं. तुझे अश्रू then tears पहिले. of joy. पहिले रडणं, पहिलं दुःखाचे अश्रू, मग आनंदाचे अश्रू. I'm talking to the youths also. आणि मी तरुण मुला मुलींशी पण बोलतोय बरं काही You फक्त may not म्हाताऱ्या see the कुत्र्यांचं- dream, आणि कदाचित तुम्ही स्वप्न पाहत असाल yet तरी trust the timing of God. देवाच्या वेळेवर विश्वास ठेवा की देव ते स्वप्न माझं साकार करेल. Because God has the power to flip seasons. कारण देवाकडे सामर्थ्य आहे ऋतू बदलायचं. The same ground that saw your tears ज्या जमिनीने तुझे अश्रू पाहिले will be the same ground that will see the harvest. तीच जमीन हंगाम पण बघणार आहे. The very place you are insulted ज्या जागी तुझा अपमान झालाय is the very place you shall be elevated. त्या जागी तुला उन्नती पण मिळणार आहे. And I'm telling you, मी सांगतो ना, you're weeping in private. तुझं रडणं खासगी प्रायव्हेटली तुझ्या खोलीत तुझ्या कोपऱ्यात कुठेही तू रडतो. God will make you to rejoice in public. देव तुला लोकांसमोर आनंद करायला लावेल. तुझं प्रायव्हेट रडणं बघून देव तुला लोकसमुदायासमोर पब्लिकली आनंद करायला लावेल. Whatever you sowed in suffering, आणि जे काही तू त्रासात पेरलं you will reap in singing. ते तू गायन करण्यात कापणार आहेस. Because the beginning of rejoicing is crying. का आनंदाची सुरुवात रडूनच होते The बेटा. beginning of every morning is night. प्रत्येक सकाळची सुरुवात रात्रीनं होते ना, हो की नाही? Praise God. आमेन. Adam brought weeping. आदामाने रडणं आणलं. The second Adam brought rejoicing. दुसऱ्या आदामाने आनंद आणला. And the second Adam's name is आणि Jesus. दुसऱ्या आदामाचं नाव आहे येशू. Now through Jesus, आता येशूंच्या द्वारे your mourning can turn into dancing. तुझाही शोक नृत्यात बदलू शकतो. Your Amen. tears can turn into testimonies. तुझेही अश्रू साक्षीत बदलू शकतात. Say, God, change my season. म्हणा देव बाप्पा माझा ऋतू बदल. Say, Jesus, change my season. म्हणा येशू माझा ऋतू बदल. Change my season. येशू माझा ऋतू बदल. Wipe my tears. माझे अश्रू पुस दे बाप्पा. Wipe my tears. माझे अश्रू पुस दे Change बाप्पा. my season. माझा ऋतू बदल दे बाप्पा. There was a time to lose, एक वेळ होती हरायची, but there is a time to be restored. आता पुनर्वसित व्हायची वेळ आली आहे. There was a time for falling, एक वेळ होती पडायची, but there is also a time to rise. आता उठायची वेळ आली So आहे. lift me up, तर मला उचल, raise me up, मला उचल, bless me. मला आशीर्वाद दे. Praise God. देवाला धन्यवाद. The same God who watched Adam fall तोच देव ज्याने आदामाला पडताना पाहिलं, is the same God who sent Jesus to raise you up. त्याच देवाने येशूंना तुला परत उचलायला पाठवलं. Amen. आमेन. Jesus can turn your darkest procession into divine resurrection. येशू ख्रिस्त तुझ्या काळ्या कुट्ट मिरवणुकीला दैवी पुनरुत्थानात बदले. Whatever is dead in your life, जे काही तुझ्या जीवनात मेलेलं आहे, my Jesus will give resurrection माझे to it. येशू त्याला जिवंत करतील. And when Jesus touches what is dead, आणि येशू जेव्हा जे काही मेलेलं आहे त्याला हात लावतात, that person's destiny has to get up. त्या माणसाच्या आयुष्याची दिशा तिथे जागी झालीच पाहिजे. Amen. तो येशूंचा हात आहे. The devil pressed a pause button in your life. सैतानाने तुझ्या आयुष्याला पॉजचं बटन दाबलंय. Today God will press the play button once again in your आज देव life. परत एकदा प्लेचं बटन दाबणार आहे Praise God. की तू थांबायचं नाहीये, मी तुला सुरू करून देतो. Praise God. देवाला धन्यवाद. Amen. आमेन.